आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. महाराष्ट्राच्या मातीतील मर्दानी खेळ कुस्ती खेळाला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी मल्लसम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी नामदार दीपकभाई केसरकर मित्रमंडळ यांनी पुढाकार घेतला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा कुस्ती असोसिएशन यांच्या मान्यतेनं सावंतवाडीत रविवारी 7 जानेवारीला सायंकाळी 4 वाजता मल्लसम्राट केसरी कुस्ती स्पर्धा 2024 संपन्न होणार आहे. यावेळी उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. महिला आणि पुरुष अशा दोन गटामध्ये स्पर्धा रंगणार आहे. जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये ही जिल्ह्यासाठी ओपन आहे. जिल्हा स्तरावर ओपन कुस्ती स्पर्धा आहे. मुली 35 किलो, 40 किलो, 44 किलो, 48 किलो, 54 किलो आणि 60 किलो त्याच्याहून पुढे अशा गटांमध्ये मुलींच्या कुस्त्या होणार आहेत, स्पर्धा होणार आहेत. आणि मुलगे 40 किलो, 48 किलो, 54 किलो, 60 किलो, 68 किलो, 74 किलो आणि 85 किलो पुढे अशा गटांमध्ये या स्पर्धा रंगणार आहेत. स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना विशेष बक्षीस म्हणून मालाची गदा प्रदान करण्यात येणार आहे. सहभागी प्रत्येक कुस्तीपटूला आकर्षक प्रमाणपत्र तर विजेत्या कुस्तीपटूला रोख रक्कम पारितोषिक प्रदान केले जाणार आहे. या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मल्लांनी या स्पर्धेमध्ये भाग घेऊन बक्षिसांची लयलूट करावी. तसेच जिल्ह्यातील कुस्ती प्रेमींनी या स्पर्धेला उपस्थित राहून स्पर्धेचा आनंद घ्यावा असे आवाहन मल्लसम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी यांच्या वतीने अध्यक्ष जावेद शेख, सचिव ललित हरमलकर, उपाध्यक्ष प्राध्यापक रुपेश पाटील, खजिनदार गौरव कुडाळकर, सदस्य संकेत माळी, बुधाजी हरमलकर, समस्त मल्लसम्राट प्रतिष्ठान परिवार आणि नामदार दीपकभाई केसरकर मित्रमंडळ सावंतवाडी यांनी केलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.